गणपती बाप्पा लागले वर्षाच्या वाटेक, गोंयभर 5 दिसांच्या गणपतीचे विसर्जन। साश्टे काँग्रेसीची स्थिती बिकट, वर्ष जाले तरी मडगांव ब्लॉक समितीच ना। स्पेशल रिपोर्ट। पंजाबच्या लुटमार प्रकरणातलो दुबावीत काश्मीर सिंग फरार, दाबोळे पुलिसांक चकमो दिवन फुजो। दक्षिण गोंय जिल्लो हॉस्पिटल जावन रावला रेफरल हॉस्पिटल, बाणावलेचो आमदार वेंजीचो परतून आरोप। सुमार 30 ते 35% फोगाची विक्री उणी, इको फ्रेंडली चौथीची संकल्पना आणि दुसऱ्या वटेन पावसाच्या सावाराक लागून हो परिणाम। सत्तरी आणि दिवचल म्हालात वेगवेगळ्या वाठारांत देवी गौरी पुजनाची उमेद आणि पारंपरिक पद्धतीन मनयली।